हाय फ्रेंड्स. तर आज आपण शिकणार आहोत प्रेझेंट परफेक्ट टेन्स. आता प्रेझेंट परफेक्ट टेन्स आपण याआधी काय शिकलो आहे? टू बी वर्ब शिकलो आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स शिकलो आहे, त्यानंतर प्रेझेंट कंटिन्यूअस टेन्स शिकलो आहे, बरोबर आहे. प्रेझेंट टेन्सच्या सर्व फॉर्म आपण घेत आहोत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स घेणार आणि त्यानंतर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्यूअस टेन्स म्हणजे प्रेझेंट टेन्स हा पूर्णपणे आपला इथे फिनिश होऊन जाईल आणि त्यावर एक्सरसाइज आपण मध्ये मध्ये घेतच आहे. तुम्हाला प्रॅक्टिससाठी पण वेगवेगळे सेंटेन्स देत आहे, बरोबर आहे. तर चला मग आज बघूया आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स. ओके, तर बघा प्रेझेंट परफेक्ट टेन्स याचा फॉर्म्युला बघा. सब्जेक्ट प्लस हॅव हॅज प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट, बरोबर आहे. सब्जेक्ट प्लस हॅव हॅज प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट. आता हॅव हॅज काय आहे? हॅव हॅज आहे हेल्पिंग वर्ब, सहाय्यकारी क्रियापद. मेन वर्बला मदत करते. मेन वर्ब काय आपलं इथे? V3. V1 V2 V3 तुम्हाला माहीत असेल वर्बचे 3 फॉर्म असतात, बरोबर आहे. तर इथे V3 आहे, याला मदत करण्यासाठी आपण इथे काय घेतलं आहे? हॅव आणि हॅज. हा आहे आपला फॉर्म्युला. आज आपल्याला काय शिकायचं आहे? प्रेझेंट परफेक्ट टेन्सचं नेमकं कन्स्ट्रक्शन कसं फॉर्म करायचं, हाऊ टू फॉर्म सेंटेन्सेस इन प्रेझेंट परफेक्ट टेन्स. तर ते कसे फॉर्म करायचे, कसे कन्स्ट्रक्ट करायचे, आज आपण कन्स्ट्रक्शन बेस घेणार आहोत. हा आपला पहिला पार्ट आहे आजचा प्रेझेंट परफेक्ट टेन्सचा. आणि सेकंड पार्टमध्ये आपण त्याचा दैनंदिन लाईफमध्ये, डे टू डे लाईफमध्ये हाऊ विल वी यूज दिस टेन्स, आपण कसा वापरायचा ते आपण सेकंड पार्टमध्ये घेऊ. आता या पार्टमध्ये आपल्याला फक्त कन्स्ट्रक्शन घ्यायचं आहे. तर बघा आता हॅव आणि हॅज, हॅव कुठे वापरायचा आणि हॅज कुठे वापरायचा म्हणून इथे एक मी डायग्राम बनवला आहे बघा. आय वी यू दे, आय सोडून द्या, मी आधी पण सांगितलं टू व्ह्युअर्समध्ये. आय वी यू दे याच्यासाठी हॅव आणि ही शी इट एकच आहे तर हॅज. एक वचन असेल तर हॅज, सिंग्युलर असेल तर हॅज, प्लुरल असेल तर हॅव. सरळ सरळ आय आणि यू सोडून द्या. तुम्हाला याआधी मी फरक सांगितला होता टू व्ह्युअर्समध्ये. आय आणि यू सोडून द्या. आता राहिला आपल्याला काय करायचं आहे? मी 2 सेंटेन्स इथे घेतलेला आहे, एक हॅवचं घेतलेलं आहे आणि एक हॅजचं घेतलेलं आहे. बघा, आय हॅव फिनिश माय वर्क, मी माझं वर्क पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर शी हॅज कुक द डिनर, तिने रात्रीचं जेवण बनवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण 2 सेंटेन्स इथे घेतलेले आहेत. आपल्याला ओळखायचं काय असते प्रत्येक वेळेस? सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट. आता बघा, आय हॅव फिनिश माय वर्क आहे बघा. आणि हो, सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट ज्यांना समजला नसेल त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट यावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक तुम्हाला मिळेल. जर सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट ज्यांना कळलं नसेल तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळेल. ओके, तर बघा सब्जेक्ट कुठे आहे आपला मराठीच्या सेंटेन्समध्ये? इथे आहे, बरोबर आहे. त्यानंतर वर्ब काय आहे? कोणती तरी क्रिया करत आहे ना सब्जेक्ट, तर वर्ब कोणता येतं? पूर्ण करणे, पूर्ण केलं आहे, बरोबर आहे. हे झालं वर्ब, पूर्ण करण्याची क्रिया आहे ना, त्याच्यामुळे हे झालं वर्ब. आणि काय पूर्ण करत आहे? वर्क, म्हणजे हा झाला ऑब्जेक्ट. बघा सिक्वेन्स कसा आला इथे? सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि वर्ब मराठीच्या सेंटेन्समध्ये. पण इंग्लिशच्या सेंटेन्समध्ये कसं आपल्याला घ्यायचं आहे? सब्जेक्ट, त्यानंतर वर्ब, त्यानंतर ऑब्जेक्ट. मग बघा इथे आयचे इथे बरोबर सब्जेक्ट आला आहे आय, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद हॅव आला आहे, हेल्पिंग वर्ब, त्यानंतर वर्ब आला आहे फिनिश V3, त्यानंतर ऑब्जेक्ट आला आहे माय वर्क. झालं सेंटेन्स गेट. म्हणून म्हटलं सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट जर समजला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्यानंतर पुढचं सेंटेन्स होतं शी, तिने, तिने रात्रीचे जेवण बनविले. बघा ले, तिने रात्रीचे जेवण बनवले. याच्यामध्ये सब्जेक्ट कोण आहे? तिने, सब्जेक्ट झाला. बनवण्याची क्रिया, वर्ब काय सांगतो? क्रिया दर्शवतो. क्रिया दर्शवणारा शब्द कोणता आहे? बनविणे. झाला वर्ब. काय बनविले? रात्रीचे जेवण. रात्रीच्या जेवणाला आपण काय म्हणतो? डिनर. बघा फॉर्म्युल्यानुसार गेलो आपण सरळ सरळ. सब्जेक्टच्या जागी सब्जेक्ट घ्यायचा आपल्याला, मग घेतला तिनेला आपण शी, शी. त्याच्यानंतर हॅव हॅज पैकी काय सांगितलं आहे? ही शी इट, बरोबर आहे. ही शी इट पैकी आपल्याला काय घ्यायचं आहे? हॅज घ्यायचं आहे. म्हणजे शी सोबत काय येईल? हॅज. शी हॅज, त्यानंतर V3 घ्यायचा आहे. बनविण्यासाठी कोणता शब्द आहे? शी हॅज कुक्ड, शी हॅज कुक्ड द डिनर, शी हॅज कुक्ड द डिनर. बनलं सेंटेन्स.
सोपं आहे. हा ऑब्जेक्ट झाला द डिनर, बरोबर आहे. हा काय झाला V3 झाला, हा हेल्पिंग वर्ब झाला आणि हा सब्जेक्ट झाला. अशा पद्धतीने प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये सेंटेन्स फॉर्म होतं. या फॉर्म्युल्यानुसार जर गेलं कन्स्ट्रक्शन, बघा आपण कन्स्ट्रक्शन टुडे वी आर नॉट गोइंग टू टॉक अबाउट एनिथिंग अबाउट ओके, वी आर नॉट टॉकिंग अबाउट द स्पीकिंग प्रॅक्टिस, वी आर जस्ट टॉकिंग अबाउट द हाऊ टू फॉर्म द सेंटेन्सेस इन प्रेझेंट परफेक्ट टेन्स. ओके, जस्ट अंडरस्टँड दॅट. त्यानंतर बघा हा पूर्ण फॉर्मॅट आहे की या फॉर्म्युल्यानुसार जर गेलं मराठीचं अशा प्रकारचं सेंटेन्स असलं का तिने तिचं काम पूर्ण केलेलं आहे, मी माझं वर्क पूर्ण केलेलं आहे, माझा मित्र गावी गेलेला आहे, अशा पद्धतीचे माय फ्रेंड हॅज गॉन टू विलेज, तो गावाला गेला आहे. ओके, माझ्या मित्राने जेवण केलं आहे, माय फ्रेंड हॅज टेकन मील, असं पण म्हणू शकतो. माय फ्रेंड हॅज टेकन हिज मील, माय फ्रेंड हॅज टेकन हिज डिनर, माय फ्रेंड हॅज टेकन हिज सफर. ओके, अशा पद्धतीने आपण सेंटेन्स बनवू शकतो. फक्त हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. आता प्रश्न कसा आला आहे, हा फॉर्म्युला झाला तर हेच सेंटेन्स आपल्याला निगेटिव्ह करायचं आहे, तर मग याचा फॉर्म्युला कसा येईल? बघा, आता आपल्याला हे सेंटेन्स निगेटिव्ह करायचं आहे. बघा इथे सेंटेन्स काय होतं की आय हॅव, एकच सेंटेन्स होतो, आय हॅव फिनिश्ड माय वर्क, आय हॅव फिनिश माय वर्क. आपण हे सेंटेन्स बनवलं या फॉर्म्युल्यानुसार. आता आपल्याला बनवायचं आहे निगेटिव्हचा फॉर्म्युला कसा बनेल मग बघा, हा बनेल निगेटिव्हचा फॉर्म्युला, हा बनेल निगेटिव्हचा फॉर्म्युला. मग याच्यामध्ये कसं सांगणार, मी माझं काम पूर्ण केलं नाही आहे, जर काम पूर्ण केलं नाही आहे, फॉर्म्युला तोच आहे आपला. याच पद्धतीने फक्त काय केलं आपण, हॅव हॅज नंतर नॉट घेतला आणि मग काय झाले तर हॅव हॅज नंतर नॉट हा झाला निगेटिव्हचा फॉर्म्युला. मग कसं होईल सेंटेन्स, आय हॅव नॉट फिनिश्ड माय वर्क. आलं लक्षात? या पद्धतीने निगेटिव्ह पण याचा अशाच पद्धतीने फक्त काय करायचं आहे, हॅव हॅजच्या नंतर नॉट घ्यायचा आहे, तो घेतला की बरोबर सेंटेन्स निगेटिव्ह होऊन जाते. झालं कन्स्ट्रक्ट. आणि हेच दोन फॉर्म्युले एकदम सोपं आहे. हेच दोन फॉर्म्युले जर यातले तुम्ही हॅव हॅज सब्जेक्टच्या पुढे घेतले तर काय बनेल, क्वेश्चन. बरोबर आहे? ऐक नाही सोपं. नाही कळलं असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, विचारू शकता, मी परत तुम्हाला त्यावर काहीतरी समजावून सांगू शकतो. ओके, त्यामुळे तुम्ही विचारू शकता. फक्त इकडे लक्ष द्या की याच दोन फॉर्म्युल्यामधले हॅव हॅज हे जर इकडे समोर घेतले सब्जेक्टच्या तर सेंटेन्स क्वेश्चन बनून जातो सरळ सरळ. तुम्हाला फॉर्म्युला बनवूनच दाखवतो. बघा, चारही फॉर्म्युले तयार झाले आपले. कसे, सब्जेक्ट प्लस हॅव हॅज प्लस व्हीथी प्लस ऑब्जेक्ट. चार फॉर्म्युल्यानुसार आपण चार प्रकारे सेंटेन्स बनवू शकतो. हा झाला कन्स्ट्रक्शन बेस आपला. आणि त्यानंतर हे लक्षात ठेवायचं की नेमकं हॅव आणि हॅज कुठे वापरायचा. आणि निगेटिव्ह करते वेळेस फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की हे जे हेल्पिंग वर्ब आहे हॅव हॅज याच्यानंतरच नॉट घ्यायचा आणि यांनाच सब्जेक्टच्या पुढे घेतलं की क्वेश्चन तयार होतो. निगेटिव्ह क्वेश्चन पण तसाच तयार होतो आणि पॉझिटिव्ह क्वेश्चन पण तसाच तयार होतो. आता मला असं वाटते तुमच्या लक्षात आलं असेल. जर लक्षात नसेल आले तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, आपण त्यावर पुन्हा एक चर्चा करू. आणि उद्या हा कन्स्ट्रक्शन बेस जर तुम्हाला कळला असेल तर तुम्ही स्वतः काही सेंटेन्स बनवून बघा प्रेझेंट परफेक्ट टेन्सचे. आता ते बनवाल कसे, फक्त एवढं करायचं की मी माझं काम पूर्ण केलेलं आहे, माझी आई शेतात गेलेली आहे, माझे बाबा शेतात गेलेले आहे, माझी ताई कॉलेजला गेलेली आहे, माझा भाऊ खेळायला गेलेला आहे. अशा पद्धतीचे जे सोपे सेंटेन्स आहे ते तुम्ही या फॉर्म्युल्यानुसार कन्स्ट्रक्ट करून पहा. जसं तुम्ही म्हटलं की माझी आई शेतात गेलेली आहे, माय मदर हॅज गॉन टू द फील्ड, किंवा माय मदर हॅज गॉन टू द फार्म, किंवा माय फादर हॅज गॉन टू द मार्केट. माय फादर हॅज नॉट गॉन टू द मार्केट. हॅज माय फादर गॉन टू द मार्केट, माझे वडील मार्केटमध्ये गेले आहे का. हॅज माय फादर नॉट गॉन टू द मार्केट, माझे वडील मार्केटमध्ये नाही गेलेले आहे का. म्हणजे एकच सेंटेन्स या चार फॉर्म्युल्यामध्ये जर तुम्ही फिरून बघितलं तर तुमची प्रॅक्टिस पण होईल. रायटिंग प्रॅक्टिस तर करा, पण सोबत तोंडी प्रॅक्टिस पण करा. जशा पद्धतीने तुम्हाला दुसरं झालं माय ब्रदर किंवा माय फ्रेंड हॅज गॉन टू द फील्ड, तो फील्डवर गेलेला आहे. माय सिस्टर हॅज गॉन टू द कॉलेज, माय सिस्टर हॅज कम्प्लिटेड हर डिग्री, माय सिस्टर हॅज कम्प्लिटेड हर डिग्री, माय सिस्टर हॅज नॉट कम्प्लिटेड हर डिग्री.
हॅज माय सिस्टर कम्प्लिटेड हर डिग्री, हॅज माय सिस्टर नॉट कम्प्लिटेड हर डिग्री. अशा पद्धतीने एकच सेंटेन्स जर तुम्ही या सर्व फॉर्म्युल्यामध्ये प्रॅक्टिस कराल, तोंडी पण करा आणि लिहिण्याची पण प्रॅक्टिस करा, तुम्हाला नक्की जमेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. थँक्यू.